नवे फेरीचा शाहिरी मानाचा मुद्रा. हरिचंद्र नागमाळी अलिबाग यांच्याकडून 100 रुपये. जयेश कृष्ण आग्रे दापोडी यांच्याकडून 100 रुपये. हे 200 रुपये खास साहिलसाठी आलेले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा मी काय म्हणालो की शांत बसायला मी काही संत नाही आहे की नाही. नाहीच ना संत. अजून माझी तेवढी पात्रता नाही की मला पण संत बोलेल आहे की नाही. संत होणं म्हणजे काय बुवा सोपं गोष्ट नाही. मी म्हणालो की शांत बसायला मी काही संत नाही. दुसरे काय म्हणालो का गवळे म्हणालो की कसाला जाताय चाटायला कौस मामाची. बघा ह्या नित्यनेमाने गवळ्यांनी बाजारात जात असतात आणि प्रत्येक वेळी सवंगडी असो कृष्ण असो त्यांना दाबा कशाला जाताय त्या कंसाच्या घरी हे सांगून सांगून एखाद्या माणसाला जेव्हा 30 गोष्ट सांगतो ना अरे कशाला जाताय तिकडे काय चाटायचं तुम्हाला. ही मराठी भाषा आहे बुवा. आणि तुम्हाला गवळ्यांची कटिंग देताना माझी चाल ही कळालीच नाही बुवा तुम्हाला. हा ती सचिन मग ती चाल होती बुवा तुम्हाला ती जमलीच नाही. तुम्ही रिक्षात बसली टॅक्सीत बसली ही चाल नव्हती बुवा. इकडे वळला आणि म्हणतात की बुवाचा मोठा आवाज आहे गोडगा. नाही खरोखरच माझा आवाज चांगला नाही वाटला. गाणे आवडली की नाही आवाज येऊ दे. गोड नव्हतं वाटत होतं ना. मग बुवा ऐका. अरे वाजे बुवा माझा आवाज आहे वरचा. वाजे अरे वाजे बुवा नुसतंच वाजे. बोलतात कोकणात गाजे पण हे नुसतंच वाजे आहे. मला म्हणतात की गुरुच्या पायाजवळ बस. तुम्ही जर गुरुच्या पायाजवळ बसला असता तर माझ्या विषयाला हरकत नसतं बुवा. मी तुमच्या विषयाचं उत्तर द्यायचा प्रयत्न तरी केलाय. मग कोण किती पाण्यात आहे तो बुवा शोधून घ्या. अरे वाजे बुवा माझा आवाज आहे वरचा. तो ऐकायला छानच वाटल. वाजे बुवा माझा आवाज आहे वरचा. तो ऐकायला छानच वाटल. पण तुम्ही तिथं जाऊन बघा. त्या आवाजापर्यंत जाऊन बघा. तुमची हातभर फाटल. नाद करायचा नाही आवाजाचा बुवा. परत काय म्हणाले रेकॉर्ड ब्रेक बरोबर ना. बायकात दाऊन लय जोर. जवा भेटला असा मातभर याची मागून फाटले हातभर. तोड देते तुमच्या विषयाला बघा. अरे तू कोण मोठा पण नावाने खोटा. तू लावून बघ किती पण जोर. काय करणार वाकडी तू चोर. अरे काय करणार वाकडी तू चोर. इथं धुपाला पुरणार नाही समजा. काय करणार वाकडी तू चोर. काय करणार वाकडी तू चोर. अरे कितीही जुळून मग शब्दांचे पण गीत गायनात वेड्या तुझ्या नाही रे नम्र. मग घालवलीस वेड्या तू तुझ्या नावाची चमक. 2 वर्षानंतर तुम्हाला आज आम्ही या स्टेजवर आणले बुवा. अरे घालवलीस वेड्या तू तुझ्या नावाची चमक. अरे आज हरवणार तुला जय हो पवन कुमार. मग जेव्हा होतीस रूपवान त्याला तेव्हा दिले घेऊन. अहो येता
जाता या बहिला घेतोय वापरून अरे झाल्यावर काम तुला देतोय फेकून जेव्हा होती स्वरूपवान शेवटचं गाणं घेतो बघा. शाहिराचं काम असतं समाज प्रबोधन करणं. बघा की आपण या महाराष्ट्रात राहतो, शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतो, पण आपण मित्र मैत्रिणी यांना घेऊन फिरायला कुठे जातो? बीच, गोवा, काश्मीर, थायलंड. अरे आपल्या महाराष्ट्रात आहे असे असे पर्यटन स्थळ, गड किल्ले आहेत. मी माझ्या प्रिय करणाऱ्या आजची प्रिय करेन माझी ही वाजे हो आहे का नाही? वाजे हुआ गाणं आहे का? काळीबाज अहो सांगती सह्याद्री कडे पार आम्हावर त्यांचे उपकार अहो सांगती सह्याद्रीचे कडे पार आम्हावर त्यांचे उपकार मग बसलाय राजा 32 मण सोन्याच्या सिंहासनावर अगं जाऊया ग सजनी रायगडा जोडू शिवरायाला दोन्ही कर जाऊया ग सजनी जोडू शिवरायाला दोन्ही कर सांगती सह्याद्रीकडे पार आम्हावर त्यांचे उपकार बसलाय राजा 32 मण सोन्याच्या सिंहासनावर जाऊया ग सजनी रायगडावर जोडू शिवरायाला दोन्ही
Hey!